मोठा खतरा. हा चान्स आहे अजून. जर का हा सामना महारवड्यात करबडे संघ जिंकला तर पुढील सामन्यामध्ये महत्वाचं असणार. तिथे जर ओबी स्पोर्ट्स संघ जर हरला तर कहाणीमध्ये ट्विस्ट. दोन्ही संघांची होणार बराबरी, होणार काटेची टक्कर, घमासून युद्ध या क्रीडांगणाच्या आतमध्ये फिरोज आणि पंचम यांच्यामध्ये. पहिला चेंडू यावेळी इलेक्ट्रिकच्या बाहेर जाणार होता. पंचांचा वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. जितू राजवाडकर आपल्याला विनंती करेन आपण कॉम्बॉक्स मध्ये या. धावसंख्या 19 या धावसंख्येवरती जर पोहोचली असेल. नंतरचा फटका अतिशय सुंदर होता, अप्रतिम होता, खोदून काढला होता परफेक्ट ब्लॉकरचा चेंडू. गोल्डन शतक इथे चालू झालंय आणि गोल्डन शतक म्हणजेच काय, जितक्या बनवणार तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत. नंतरच्या चेंडूवरती पुन्हा एकदा चेंडूला पाठवून दिलं जाते. डिक्लेअर 2 धाब्यांसाठी. धावसंख्या 23 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. रत्नागिरी जर बिलॉंग करता विचार केला गेला तर अरबाज असेल, रोनित बारगुडे, पंचम वारकर, स्मित शिवलकर, स्वप्नील आलिम असे आपण खेळाडू पाहतोय महारवाड्यात करबडे संघाकडे. आणि त्यांची दमखमवरती हा सामना जिंकण्याचा प्रयत्न इथे केला जाईल. अजून या षटकातील काही महत्वाचे चेंडू इथे शिल्लक राहिले आहेत. गोल्डन शतक आहेत, जितक्या बनवत आहेत तितक्या दुप्पट आहेत. यावेळी टाकलेला चेंडू थोडासा स्वेर इथे ठरतोय. स्वप्नील आलिम कोणत्या प्रकारची चूक करत नाहीये, कारण माहिती आहे क्रिकेटवरती चुकीला माफी नसते. हार जीती नेहमी होतच असते. नंतरचा चेंडू पंचांचा नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. क्रिकेट हा मित्रांनो खेळत असा आहे, कुणीतरी हरल्याशिवाय कुणीतरी जिंकत नसतं आणि कुणीतरी जिंकल्याशिवाय कुणीतरी हारत नसतं. हाच खेळ आता क्रीडांगणामध्ये रंगत चाललाय. धावसंख्या 27. नंतरच्या चेंडूवरती चेंडू हलक्याने खेळला जातोय. एका धावेसाठी 1+1 बोनस मधले 1 धाव मिळणार आहे. टोटल 2 धावा या चेंडूवरती मिळतील. नजरा पडल्यात पण काही घडू शकतं सामन्यामध्ये. अजूनही जर तर वरती आहे एक संघ. नंतरच्या चेंडूवरती चेंडून पाठवून दिला जातोय कव्हर रिझर्व मध्ये 2 धावांसाठी. या दोनच्या मध्ये तरी टीमची टोटल धावसंख्या 33 अंकांवरती जाऊन पोहोचली आहे. टीमची टोटल धावसंख्या 33. पंचम वाळकर गोलंदाजी मार्क. नेक्स्ट बॉल. सुंदर चेंडू इथे टाकला जातोय आणि षटक संपल्याचा इशारा इथे दिला जातोय. निर्णायक 2 षटकांचा खेळ समाप्त. धावसंख्या 33. चला सोहम भाटकर आणि स्मित शिवलकर एकाच संघाकडून खेळतात. हा पहिला चेंडू ब्लॉकर पद्धतीचा होता. डॉट बॉल येतोय. स्मित शिवलकर आणि सोहम भाटकर एकाच संघाकडून रत्नागिरी संघाकडून खेळतात. त्यामुळे दोघांची कमी आणि हमी जाणली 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 ओळखली पारली. या चेंडूवरती वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. +1 टोटल 2 धावा या चेंडूवरती मिळतील. या 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 35. पुढे एकदा सोहम भाटकर चेहऱ्यावरती असणारा एक स्माइल, गोड स्माइल आपण पाहतोय. आणि नंतरचा चेंडू वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. स्मित शिवलकर आपण पाहतोय. रत्नागिरी टेनिस क्रिकेट मधील एक नामांकित नाव या ठिकाणी ओळखलं जातं. अनेक पर्व ज्या खेळाडूने गाजवले असतील, अनेक स्पर्धांमध्ये मालिकावीरचा किताब जो पटकावतो तो स्मित शिवलकर आपण पाहतोय. पुढे एकदा प्रॉपिंग केस करून थोडीशी दुखापत झाली. चेंडू नंतरच्या चेंडूवरती चौकार इथे येतोय. धावसंख्या 40. आर्या पार जाऊन पोहोचले असेल. नंतरचा चेंडू वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव बिस्कुटकर वरती जमा केली जाते. स्मित शिवलकर थोडासा लेंथ आणि लाईन बिघडलाय. नंतरचा चेंडू लो फुल टॉस पुढे एकदा पाठवून दिला जातोय. प्रेक्षक गॅलरीमध्ये 4 धावांसाठी. नंतरचा चेंडू काय फटका आहे. हा चित्रक्षक चुकला. अतिशय सुंदर दर्जाचा फटका. मॅजिक गार्डन येतोय चौकार. प्राचीन कोकण सारखा
चौकार इथे खेचला जातोय सोमच्या माध्यमातून. मॅजिक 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 याही चेंडूवरती नो बॉलचा इशारा. +4 टोटल 5 धावा. 5 धावा. हा 5 धावा मिळतात या चेंडूवरती. धावसंख्या 54 या अंकांवरती धन पोहोचली असेल. नंतरचा फटका. हा हा सो ब्युटिफुल सो एलिगंट जस्ट लुकिंग लाईक अ वाव. कडक लाजवाब. धावसंख्या टीमचे टोटल स्कोर कार्ड वरती 58. हॅलो 3 षटकाखेर धावफलकावरती 58 धावा. चौथा षटक घेऊन पहिला चेंडू ब्लॉक हॉलला होता. एक चांगला पंच पाहायला मिळतो. आलेल्या 4 धावा. ते कुठेतरी शॉर्ट धावा दक्ष असे पंच पाहायला मिळतात. नक्कीच तरी 4 धावा होत्या परंतु जी पुढे लक्ष्मण रेषा आहे ती कुठेतरी पार केली. त्याचा परिणाम इथे आता मात्र इथे 4 धावा पाहायला मिळतात. फिरोजच्या बॅट मधून आलेला चौकार. पंचम डावपुरा गोलंदाज समोर फिरोज सारखा फलंदाज असताना मात्र कुठेतरी आपली दिशा भरकटलेला दिसतोय. ऑफ स्टिक सोडून जरा चेंडू पंच वाईट घोषित करत असताना आलेली एक आव्हान तर धावसंघाच्या धावसंख्येमध्ये जोडली जाईल. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 63 या आकड्यावरती. आता मात्र चांगला चेंडू पाहायला मिळाला. टप्पा पडल्यानंतर अनपेक्षित उसळी घेतली चेंडूने. निर्धाव चेंडूची सांगता होत असताना पुढचा चेंडू मात्र वाईट चेंडू पाहायला मिळतोय. पंचम मात्र चांगल्या प्रकारे पंच पाहायला मिळतो आणि या 4 धावा फिरोजच्या बॅट मधून पाहायला मिळतोय. नक्कीच तरी फिरोजचा विचार केला तर एकटा फलंदाजी करतोय. दुसरा कोणत्याही खेळाडूची इथे साथ जेवढी मिळाली नाहीये ते फिरोजला. कारण साखळी फेरीचा विचार केला तर 3 सामने पराभूत झाला हा संघ आणि या 4 धावा पाहायला मिळत आहेत. पाहूया गोलंदाज पंचम पुढचा चेंडू. 2 धावा दरम्यान षटकाची सांगता होत्या. 4 षटक संपता 4 षटकाखेर धावफलकावरती 74 धावा. एक बाद 74 अशी धावसंख्या. पाहूया शेवटचं षटक कोणत्या गोलंदाजाच्या हाती सोपवण्यात येतं. हाणामारीचं षटक शेवटचं षटक हाती सोपवण्यात आलंय ते बॅटिंग पॉवर प्ले असेल शेवटच्या षटकासाठी. गोलंदाज आहे तो प्रणव. समोर आहे तो सोहम भाटकर ज्याने या आधीच्या षटकामध्ये चांगली फलंदाजी केली होती. नेत्र दीपक फटके पाहायला मिळाले होते सोहम भाटकरच्या. त्या सोहम भाटकरच्या पहिल्या चेंडूवरती यष्ट्या उद्ध्वस्त केल्या तिथे प्रणव याने. नवीन फलंदाज यश आणि पहिल्या सुंदर क्षेत्ररक्षण तिथे पाहायला मिळत आहे. ते बाद होतोय धावबाद स्वरूपात. यश बाद होतोय. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं स्मित शिवलकर याच्याकडून. पुढचा चेंडू प्रणवचा. आता मात्र समोर आहे तो फिरोज सिंगे. निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी या शेवटच्या षटकाचा विचार केला तर 3 चेंडूंचा खेळ आतापर्यंत झाला आहे आणि कोणती धाव आतापर्यंत पाहायला मिळत नाही. शेवटचं हाणामारीचं षटक असताना ना एकदा निर्धाव चेंडू लागोपाठचा
चौथा निर्धाव चेंडू. या षटकामध्ये धावा जमा करणं महत्वाचं होतं. त्या षटकामध्ये कुठेतरी जगडून ठेवलंय त्या फलंदाजांना प्रणव याने. चा चेंडू एकदा बॅकफूट पंच. मात्र 4 धावा पाहायला मिळत आहेत. धावसंख्या होते ती 78 धावा. शेवटच्या षटकातील शेवटचा चेंडू असेल प्रणवचा. बॅकफुटला जाऊन पंच केला. डेड चेंडू असेल. पुढचा चेंडू मात्र वाईट चेंडू पाहायला मिळतोय. एक अतिरिक्त धाव संघाच्या धावसंख्येत जोडली जाईल. धावा होत आहेत त्या 79 धावा. निर्धारित